सर एक गाड एकदम रंडगा मागची गाडी बाहेर बघा त्यांना तुम्ही वय चला घरची प्राध्यापक गोपाळराव मयेकर नामवंत साहित्यिक, उत्कृष्ट राजकारणी आणि जेणे शैक्षणिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र या सगळ्या क्षेत्रांचे तसं गेली अनेक वर्षात प्रभाव एक ज्ञानेश्वरीचे गाणे, उपासक, अभ्यासक, प्रचारक आणि एक शिक्षक म्हणूनही त्याची कामगिरी, राजकारणी म्हणून गोयचे शिक्षण मंत्री, मागीर खासदार म्हणूनही त्यांची कामगिरी ही उत्कृष्ट असते. एक आदर्श आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व, सगळ्या पिढीक प्रेरणा देणारे आज आमच्यातनं काल त्यांचे निधन झाले. त्यांच्या आत्म्याक चिरशांती लाभची इतली हांव भगवंताकडे प्रार्थना. प्राचार्य गोपाळराव मयेकर तांच्या निधनान आमकां अतिशय दुःख जाल्लें आसा. गोपाळराव मयेकर 1989च्या लोकसभेच्या निवडणुकीत गोंयच्यान खासदार म्हणून निवडून गेले. त्याच वेळार म्हाजी निवडणुका चालू आसली, गोंय विधानसभेची निवडणुका चालू आसली आणि म्हाज्या बरोबर तांच्यांनी कुंभरजुवा मतदारसंघात ज्यो आमच्यो प्रचार सभा जाल्यो त्या प्रचार सभेनी भाग घेतलेलो आणि तांचे म्हाज्या आमदारकीच्या एंट्रीन बरेंच योगदान आसा अशें म्हाका दिसता. गोपाळराव मयेकर हांची विद्वत्ता हांवें कोणाक सांगपाची गरज ना. ते शिक्षण क्षेत्रांत, साहित्य, समाजकार्य, राजकारण अशा विविध क्षेत्रांत तांचो आपलो पैलू दाखयल्लो आसा आनी तांची विद्वत्ता इतकी मोठी आहा की गोंयांत जर समज आमी एक 5-6 लोकांचो वयलो जर स्तर पळयलो जाल्यार तातूंत तांची बसका जाता अशें म्हाका दिसता. अतिशय दुख्ख दिसता आनी वायट दिसता. अशें म्हटलें जाल्यार काय चुकचो ना की गोवा सरकारान ताची नोंद घेतली ना काय कितें. गोंयचे माजी शिक्षण मंत्री ह्या माजी खासदार हे दोन आसतना तांकां आज शासकीय युद्धमानान तांकां
तांच्या धाकट्या सुत्राक पावती दिवपाक जाय ती गोवा सरकारान दिली ना. खरें म्हणशें जाल्यार ज्या लोकांचे गोंयच्या राजकारणांत शिक्षण मंत्री म्हणा खंयचोय मंत्री जावन गेल्या नंतर सरकारान एक पायंडा घालूंक जाय किंवा असो एक प्रथा तयार करपाक जाय की ना बाबा तांकां आमी शासकीय हे दितले मानधनां दितले म्हणून. शिवाय तेंची विद्वत्ता इतकी मोठी आसा, इतके तेंचे कार्य मोठे आसा, इतके तेंचे योगदान आसा, इतको तेंचो अभ्यास आसा. ज्ञानेश्वरीचे त्याच्या ते ज्ञानेश्वरीचे उपासक असले त्याच बरोबर ते प्रचारकूय असले आणि शब्दकोश तर तेजे कडेन अतूट आसलो. ह्या अशे सगळ्या विद्वांत मनशाक खरें म्हणजे जाल्यार गोवा सरकारान पद्मश्री सारक्या भूषण पद्मश्री जो आमचो एवॉर्ड आसा त्या एवॉर्डाक ताजें रिकमेंडेशन जावपाक जाय अशें दिसता. हांव म्हाज्या वतीन म्हाज्या कुटुंबियाच्या वतीन आनी तमाम जनतेच्या वतीन आज प्राचार्य गोपाराव मयेकर हांकां मना पासून श्रद्धांजली अर्पण करता आनी मागता परमेश्वरा कडेन तांच्या आत्म्याक शांती मेळची म्हणून. गोमंतकाचं भूषण असं एकही क्षेत्र नसेल की ज्याच्यात मयेकरांचा प्रवेश नाही. ते शिक्षणतज्ज्ञ होतेच, कॉलेजचे प्रिन्सिपल होते. मराठी भाषेवर तर त्यांचं अतोनात प्रेम होतं. मराठीच्या चळवळीमध्ये आणि मराठी साहित्यिक चळवळ आणि राजकीय चळवळ दोन्हीमध्ये त्यांचा पुढाकार असायचा. ते काही काळ इथं गोव्यामध्ये शिक्षण मंत्री होते, दिल्लीला खासदार होते आणि जिथं जिथं ते गेले तिथं तिथं त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे चांगलं कार्य करून. त्याशिवाय त्यांचं लेखन सतत चालू होतं. आता शेवटपर्यंत त्यांचं लेखन चालू होतं. गीतेच्या 10 ते 18व्या अध्याय याच्यावर त्यांचं लेखन चालू होतं. लवकरच तो ग्रंथ येईल. अनेक ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत आणि ज्ञानेश्वरी हा त्यांचा त्या जिव्हाळ्याचा विषय. ज्ञानेश्वरीवर ते बोलू लागले की ऐकणारे देहभान विसरून जात. इथंच नाही, गोव्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्ञानेश्वरी प्रवचनकार म्हणून त्यांची प्रसिद्धी झालेली होती. अशा प्रकारचे आमचे अत्यंत लाडके, माझ्यावर तर त्यांचं खूप प्रेम होतं. आम्ही नेहमी फोनवर बोलायचो. 15 दिवस झाले, महिना झाला की त्यांचाही फोन असायचा, काय ढवळीकर कसं चाललं आहे, मराठीचं काय होत चाललं आहे, मराठीचं काय करत आहे, असे सारखी त्यांची विचारणा असायची. मराठी ही राज्यभाषा झाली पाहिजे हा त्यांचा ध्यास होता. ते स्वप्न होतं पण ते अपुरं राहिलं. आणि आता तरुण पिढीपुढे ही जबाबदारी आहे की मयेकर सरांचं जे स्वप्न अपुरं राहिलेलं आहे ते तरुणांनी पुढाकार घेऊन ते पूर्ण केलं पाहिजे आणि राज्यकर्त्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे. मराठीचा तो हा कायदेशीर हक्क आहे. आज जरी राजभाषा तशी नसली तरी देखील लोक तिला राजभाषाच मानतात आणि सगळं व्यवहार मराठीमधूनच करतात. तेव्हा अशा भाषेला डावलणं योग्य नव्हतं. तरी सरकारनं अजूनही वेळ गेलेली नाही. मयेकरांची इच्छा पूर्ण करावी म्हणजे त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद. गोविंद शिरोडकर, कला आणि संस्कृती खातं जे आहे त्याचा मी सांस्कृतिक अधिकारी आहे. त्या खात्यामध्ये जेवण व्हायच्या अगोदर मी सुरुवातीपासून गोमंतक मराठी अकॅडमीमध्ये होतो आणि मयेकर सर हे आमचे सर्वात प्रथम गोमंतक मराठी अकॅडमीचे अध्यक्ष. सरांचा आणि माझा जिव्हाळ्याचा संबंध होता. अनेक जे साहित्यिक कार्यक्रम व्हायचे, अनेक लोक त्यांच्याकडं फक्त आपली कल्पना घेऊन यायचे, परंतु त्या कल्पनेला कसा आकार द्यायचा, ते कसे कार्यक्रम घडवून आणायचे हे सराची कल्पकता मी त्यावेळेला बघितली होती. सरांनी एक मोठं जे कार्य जे केलं मराठी अकॅडमीचे असताना ते म्हणजे गावागावी मराठी संस्कार केंद्र स्थापन करायचे. त्यावेळेला जवळजवळ 60 गावामध्ये 60 मराठी संस्कार केंद्र केले होते. आणि त्याच्यानंतर म्हणजे सर हे ज्ञानेश्वरीचे घडी अभ्यासक होते, आता सर्वांना माहीत आहे. म्हणजे त्यांचं जे व्याख्यान व्हायचं त्यावेळेला श्रोते वर्ग होतो तो एकदम त्याच्या व्याख्यानामध्ये रंगून जायचा. अनेक वर्षापासून म्हणजे मराठी अकॅडमी तिथं सोडल्यानंतरसुद्धा माझे आणि सरांचे ते जिव्हाळ्याचे संबंध होते. सरांच्या जाण्यानं मी त्यांच्या कुटुंबामध्ये
सहभागी आहे त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या सर्व सदस्यांना खूप त्रासदायक अशी सिच्युएशन आसा की 8 दिसा पयलीं हांव सरां कडेन उलयलो आनी सरान सांगलें आत्तां येवं नाका रे आमी मेळोंक येवपा सोदी एक गुरू पौर्णिमे दिसा आमी मेळुया ही वाक्य मात सगळें उरलें तकलेन आनी आतां हें अशें मेळप जातलें हें आमी विचारूय करना सर म्हणजे आमचे नुसतें मार्गदर्शक न्ही ते आमकां साहित्य क्षेत्राचे सुद्दां म्हाज्या दृश्टीन मार्गदर्शक आनी गुरू परंपरेचो जो धागो आसा न्ही तो सरां कडल्यान आमचे पर्यंत पावलो आनी तो आमी सुद्दां प्रयत्नपूर्वक फुडें व्हरपाचो प्रयत्नान आसता सदां पण ह्या अशा परिस्थितीन शेवटची भेट जावची अशें आमकां केन्ना दिसूं नासलें खूब व्हडलें नुकसान जालें पूण कितें उलोवचें हें ह्या क्षणान म्हाका कळना पण आय थिंक व्हडलें लॉस जालां साहित्य क्षेत्रात व्हडलें मोठेंच नुकसान जालां गोपाळराव मयेकर हे गोमंत पुत्र मोठे साहित्यीक विचारवंत आणि समाजसेवक अशें म्हटलें वावगे जावचें ना आज गोवा तांकां मुखेल आसा गोंयची जनता तांकां मुखेली आसा तांची विचारधारा जी आशिल्ली पळय ती खूब बाबतींत वेगळी आशिल्ली आणि अशी एक गुणी आमच्या सुपुत्राक गोंयच्या सुपुत्राक जी त्याच्या निधना नंतर जी कोंकणी जाल्ली आसा पळय ती भरून येवपाक खूब वेळ जे शक्य जावचें ना ह्या समस्येक अशें म्हटलें वावगे जावचें ना हांव तांच्या कुटुंबियांक तो जबरदस्त धक्को जो आसा तो सोंसपाची ताकद मेळची अशें मागता आनीक गोपाळ बाबांच्या आत्म्याक स्मृती हें मेळची शांती मेळची अशा प्रकारची परमेश्वरा कडेन प्रार्थना करता आणि कुटुंबियांक परत सांत्वन भर म्हणटा की तांकां बरें धीर मेळुंये आज गुरुपौर्णिमा दर वर्सा आमी गुरुपौर्णिमेक म्हाजे सर नावेलकर सर महेश अंगोलेकर सर आमी खूब चित्रकार हांगा तांकां मेळपाक येताले आयच्या दिसा खरें आनी पयलींच आमी ठरयल्लें की हांगा आमी येतले तांकां नमस्कार करतले तांकां फुलां दितले पण आयज जी पाळी येयली आमची तर सरा बद्दल हांव इतलेंच उलयतां की आमकां सगळ्यांक तेंच्यांनी सतत मार्गदर्शन केल्लें एक हांव इतलेंच म्हणून चड उलोवतना पण संत साहित्याच्या क्षितिजा वयलो एक तारो निखळ्ळो अशें म्हाका म्हणूनशें दिसता आनी आयच्या दिसा गुरुपौर्णिमेच्या दिसा तेंच्या हेका वंदन करून हांव श्रद्धांजली दिता गोमंतक मराठी अकादमीचे माजी अध्यक्ष प्राध्यापक गोपाळराव मयेकर यांच्या निधनाने गोव्याच्या राजकीय क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात तसेच सांस्कृतिक क्षेत्रात फार मोठी हानी झालेली आहे प्राध्यापक गोपाळराव मयेकर भाऊसाहेब बांदोडकरच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात ते शिक्षण मंत्री होते बांधकाम खात्याचे मंत्री होते पोर्तुगीजांनी बहुजनांना शिक्षणापासून वंचित केलं होतं आणि भाऊसाहेब बांदोडकर आणि गोपाळराव मयेकरांनी खरं म्हणजे गोपाळराव मयेकरांनी हे शिक्षण गोव्याच्या कानाकोपऱ्यात पोचवायचं काम गोपाळराव मयेकरांनी केलं गाव तिथे शाळा हे प्राध्यापक गोपाळराव मयेकरांमुळेच बहुजन समाजांना शिक्षित होता आलं आज त्यांच्या निधनाने मी प्रदीप घाडी आमोणकर गोमंतक मराठी अकादमी अध्यक्ष माझ्या वतीने आमच्या गोमंतक मराठी अकादमीच्या सदस्याच्या वतीने मी आज शोक व्यक्त करतो आणि त्यांच्या आत्म्यास सद्गती देव म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करतो नमस्कार